म्हणजे ये पुढं अजून दिसशील. या चल गाड्या. काय मला पाडशील बाबा माणसं आम्हाला आवडत. मित्रांनो जोराचं वारं सुटलेलं आहे आणि जोराचं जेवण सुद्धा आहे. धपाट आहे, दही आहे, इथं केळे आहे आणि चपाती. असं एक आपण रानात येताना घेऊन आलेलो आहे. इथं डॉगी बसलेला आहे, जगो आहे, मी आहे इथं आणि एकदम रॉकिंग जेवण आमचं संपन्न होणार आहे. या ठिकाणी वातावरण बघताय तुम्ही, इकडं ऊन पडलेलं आहे आणि असं एकंदरीत वातावरण आहे. तर तुम्हाला आता आस्वाद पाहायला मिळणार आहे धपाट्याच्या जेवणाचा. हो मंडळी, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण जे स्टँड बनवले त्या स्टँडवरती आपलं मोबाईल सेट केलेला आहे. वारं सुटलेलं आहे आणि एक भन्नाट जेवण म्हणजेच आपण रानात आलोय आम्ही आता. तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचत असेल किंवा नसेल, कारण वारं खूप येते आणि आम्ही आता आस्वाद घेतोय. धपाट आहे, इथं चपाती आहे, दही आहे, इथं मसाले भात आणलेला आहे जगदीशने आणि केळं आणले आहेत, आपले देशी केळं आहेत आता आपल्या. तर मंडळी आपण जेवतोय आता. तुम्ही सुद्धा जेवायला. आणि धपाट एक आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना एक आवडतं धपाट. हे माझ्या हातामध्ये आता आपण खातोय आणि या ठिकाणी ह्याच देतो पहिलं. इकडे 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 त्यांना दिसू दे. हा कोण आहे? हा गार इकडे चल. काळ्या या. हा आहे काळ्या या. तर हा जेवलेला आहे. आता आपण जेवणार आहे. चला मित्र. हा वा वा. जरा बाजूला हो, कॅमेरा इथं बाळा बाजूला सर की कॅमेरा माणसं काय म्हणतील. तर या जेवायला या आणि थटची बिटची तिथं ह्याला कॅमेरा पाडशील जाशील खांदळा अंग. जेवतोय आम्ही मंडळी. काय काय तिथं घरात त्याने अजून. अरे बाप रे एक मेन्शन करायचं राहून गेलं. जगदीश चटणी दिलेली आहे मंडळी आपल्याला घरच्याने. शो मध्ये येत असेल, कॅमेरा दिसत असेल तुम्हाला. हे सुद्धा दिसत नाहीस का तो? म्हणजे ये पुढं अजून दिसशील. या चल गाड्या. चाल इकडं. तिकडेच थांबा आता, इकडे येऊ नको. चटणी मस्तपैकी पोट भरून जेवणार आहे. पाण्याच्या बाटल्या 2. जर थोडं पाणी पितोच. ऊन भरपूर आहे. ऊन भरपूर म्हणण्यापेक्षा उन्हाचा तडाखा भरपूर आहे. तडाखा वाईट आहे उन्हाचा. हाड बाद झालं. काय मला पाडशील बाबा माणसं आम्हाला आवडत. पाडला दही भात खावे जरा मस्तपैकी. भात घेतलाय, चपाती भात आणि दही. वा जगून आणलेला आहे बिर्याणी राईस. सुपर मित्रांनो. सगळ्यात जबराट काय लागते माहिती का? ही जी चपाती आणि ह्या म्हणजे जी चटणी दिली आहे ना, अनबिलिव्हेबल. आणि दही, हो महत्वाचं दही जे आहे, दही आहे ते दही आपण घरी बनवलेलं आहे. म्हशीच्या दुधापासून बनवलेलं आहे. आणि यामध्ये जगून जो भात आणलाय तो बिर्याणी राईस आहे. जो कुठला आहे भात? इंद्रायणी आहे.
काय ते तुकडा इंद्रायणी. तुकडा इंद्रायणी, नुसतं इंद्रायणी नाही तर तुकडा इंद्रायणी. आणि हो का पण मंडळी, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर तर तुम्ही करत जावा. कारण काय होतं, आपलं 4000 सबस्क्रायबर आहेत, तेवढे व्ह्यूजच येत नाहीत मंडळी. काय मलाच प्रश्न पडतो, पण तरी पण मी नवीन नवीन कंटेंट आपल्यासमोर आणतो. कुठला व्हिडिओ चालेल तो चालेल, त्याच्यामुळं कुठला व्हिडिओ चालेल ते चालेल, तर मग कुठला घास खाईल तो खाईल. मग काही असू दे, दही असू, भात असू, काही घ्या. हा तुम्ही म्हणणार हो करतोय गंमत आमची. या पण जेव्हा या तुम्ही माझ्याकडे येत जावा, जेव्हा कवा पण या तुमच्यासाठी मस्त चप्पा जबरदस्त. जेवण किती पाडपाडा खाल्ला आपण. धपाट. धपाटे टेस्ट. मी चपाती मी सगळंच खातो काय, मला म्हणजे हेच बघतो. धपाट खातोय, भात खातोय, भात धपाट आणि हे खाऊन बघ. दही. वाव टेस्टी. जरा टाइम लॅप्स दाखवूया का यांना इकडंच आपल्या इकडं. मस्त दही जबराट. दही भात चपाती मस्त. तर फायनली मंडळी, आपण येथेच जेवणावरती ताव मारलेला आहे. आता जेवण झालेलं आहे आणि आता आपण घराच्या दिशेने मार्गस्थ होतोय. तर चला, हाच व्हिडिओ इथं संपवत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय.